नमस्कार, मी निलेश जाधव, सारोमत बुलेटिन मध्ये आपले स्वागत। आज 30 मे सकाळचे 7 झाले। आतापर्यंतच्या ठळक घडामोडी। जिल्हा परिषद 14 व्या वित्त आयोगाच्या निधीच्या व्याजातून जिल्ह्याच्या ग्रामीण भागासाठी सुमारे 12 कोटी रुपयातून 45 रुग्णवाहिका घेण्यात आला। विशेष म्हणजे रुग्णवाहिकांसाठी चालक नसतानाही त्या तालुक्याच्या ठिकाणासह प्राथमिक आरोग्य केंद्रापर्यंत पोहोचल्या। मात्र त्या ठिकाणी या रुग्णवाहिकांच्या लोकार्पणावरून प्राथमिक केंद्राचे मेडिकल ऑफिसर, तालुका वैद्यकीय अधिकारी यांचा बीपी गेल्या 2 दिवसापासून वाढला आहे। रुग्णवाहिकांच्या लोकार्पणाच्या व्यंगनाट्यामुळे जिल्हाभर मानपानाचे अनेक किस्से घडले असून सरकारी डॉक्टरांना आता रुग्णवाहिका नको असे म्हणण्याची वेळ आली आहे। जिल्हा परिषदेच्या सर्व विभाग प्रमुखांच्या खांद्यावर पुन्हा जिल्ह्यातील सर्व तालुक्यांची जबाबदारी सोपवण्यात आली आहे। या अधिकाऱ्यांची संबंधित तालुक्यांचे संपर्क अधिकारी म्हणून नेमणूक करण्यात आली असून त्यांनी महिन्यातून 2 ते 3 वेळा तालुक्यात जाऊन कोरोना संसर्ग रोखण्याच्या उपाययोजनांसह अन्य विकास कामांचा आढावा घेऊन संबंधित तालुका कसा अग्रेसर होईल यासाठी प्रयत्न करण्याच्या सूचना जेडपी प्रशासनाने दिल्या आहेत। जिल्ह्यात मान्सूनपूर्व पावसाने विस्कळीत स्वरूपात हजेरी लावण्यास सुरुवात केली आहे। शनिवारी सायंकाळी श्रीगोंदा शहरासह तालुक्यात तासभर दमदार पाऊस झाला असून कर्जत तालुक्यात वादळी पावसाने हजेरी लावली। यामुळे घरांचे पत्रे उडाले असून फळबागांचे नुकसान झाले आहे। सुपा परिसरातील गावात सलग दुसऱ्या दिवशी पावसाने हजेरी लावली आहे। तर नगर शहरात रात्री 9 च्या सुमारास पावसाने हजेरी लावली। तसेच श्रीरामपूर तालुक्यातील पूर्व भागात काल वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस झाला। या पावसामुळे काही ठिकाणी विजेचे खांब उन्मळून पडले तर काही ठिकाणी घरातील पत्रे उडून गेले आहेत। यामुळे नागरिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे। जिल्ह्यात दररोज 20,000 पेक्षा अधिक चाचण्या, लॉकडाऊन आणि अन्य उपाययोजनांमुळे जिल्ह्यातील कोरोना संसर्ग आटोक्यात येताना दिसत आहे। शनिवारी जिल्ह्यात 1,588 नवे रुग्ण आढळून आले। तसेच मृतांच्या आकडेवारीत 26 ने वाढ झाली। जिल्ह्यात काल 1,796 रुग्णांना रुग्णालयातून डिस्चार्ज देण्यात आला। यामुळे कोरोना मुक्त होणाऱ्यांची संख्या 2,45,042 इतकी झाली आहे। रुग्ण बरे होण्याचे जिल्ह्यातील प्रमाण 94.33% इतके आहे। तसेच काल नव्याने 1,588 कोरोना रुग्ण सापडले असून उपचार सुरू असणाऱ्या रुग्णांची संख्या 11,629 इतकी झाली आहे। पारनेर तालुक्यातील पळवे येथे दामोदर पाचरणे या शेतकऱ्याचा शेळा चारत असताना विद्युत प्रवाहाच्या धक्क्याने मृत्यू झाला। तसेच सोबत असणाऱ्या 7 शेळ्यांना शॉक लागल्याने त्यांनी मृत पावले आहे। या घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त करण्यात येत असून घटना घडल्यानंतरही सुमारे 2 तासानंतरही महावितरणसह पोलीस प्रशासन कर्मचारी घटनास्थळी दाखल न झाल्याने नागरिकांनी संताप व्यक्त केला आहे। देवळी प्रवरामध्ये म्युकर मायकोसिसचा पहिला रुग्ण आढळून आला असून उपचारासाठी त्यास रुग्णालयात दाखल करण्यात आले होते, परंतु त्याचा उपचारादरम्यान मृत्यू झाला। तर म्युकर मायकोसिसचा आणखी एक रुग्ण सापडला असून त्याच्यावर राहता येथील एका खासगी हॉस्पिटलमध्ये शस्त्रक्रिया करण्यात आली आहे। या होत्या ठळक घडामोडी। सविस्तर बातम्यांसाठी वाचत राहा दैनिक सारोमत किंवा भेट द्या डिजू.com या संकेतस्थळाला। नमस्कार।